नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या आपल्या मराठी भयकथेचं नाव आहे प्रवास, एक अविस्मरणीय अनुभव. पिवळ्या आणि लाल दिव्यांच्या प्रकाशाने सर्व परिसर भरून गेला होता आणि सर्वत्र पोलीस आणि ॲम्ब्युलन्स सायरनचा कर्णकर्कश आवाज परिसरात एखाद्या घंटानादासारखा घुमत होता. रात्री सुमारे 11ची वेळ. गाडीच्या खिडकीतून तोंड बाहेर काढत चेकपोस्टवरील एका पोलीस अधिकाऱ्याला समीरने विचारले, काय झालं साहेब? समीरकडे एक करडी नजर टाकत तो पोलीस म्हणाला, अपघात झालाय आणि ड्रायव्हर बॉडी टाकून तसाच पळून गेला. अरे रे, काय सारे लोक असतात, असे म्हणत समीरने गाडी पुढे घेतली आणि तो आपल्या घराच्या दिशेने मार्गक्रमण करू लागला. त्याची पत्नी अंजली आणि तो गोव्यावरून आपली वीकेंड ट्रिप संपवून पुण्याला जात होते. ये शाम मस्तानी मधोश किए जाय हे किशोर कुमार साहेबांचं गाणं रेडिओवर सुरू होतं आणि त्यांचा प्रवास अगदी मजेत सुरू होता. किर्र अंधार कापत समीरची गाडी सुसाट निघाली होती. समीर तसा परफेक्ट ड्रायव्हर, त्यामुळे अंजली अगदी निर्धास्त असायची. घाट, रस्ते सर्व मागं टाकत त्याची गाडी पुढे सरकत होती. काय विचित्र लोक असतात ना, ॲक्सिडेंट करतात आणि पळून जातात, अंजली म्हणाली. खरं आहे यार, लोकांना दुसऱ्याच्या जीवाची काहीच पर्वा नसते, स्वार्थी साले, असे म्हणत समीरने आपल्या गाडीच्या चेस्टरमधून सिगारेटचे पाकिट काढून एक सिगारेट तोंडात टाकली आणि ती पेटवून तिचे झुरगे घेत घेत तो बोलू लागला. काय यार समीर, तुला माहिती आहे ना, नाही आवडत मला सिगरेटचा स्मेल. निदान गाडी चालवताना तरी नको ओढत जाऊ सिगरेट, अंजली थोडी वैतागत म्हणाली. ओके माय डिअर, ही शेवटची, ठीक आहे. आता चहा प्यायला गाडी थांबेल ना, तेव्हा दुसरी पेटवेल. नाक मुरडत अंजली खिडकीतून बाहेर पाहू लागली. आता त्यांचा प्रवास मध्यावर आला होता. रात्रीचे सुमारे 12:30 वाजत आले होते. अंजली आता गाडीत पेंगायला लागली होती. समीर मात्र एकदम जोशात गाडी चालवत होता. तसेही नाईट ड्राईव्हची त्याला भयानक आवड होती आणि त्यात गोवा पुणे रस्ता त्याची फेवरेट. काही अंतर पुढे आल्यावर अचानक गाडीचा ब्रेक लागल्याने अंजलीची तंद्री मोडली. डोळे चोळत ती उठली. काय रे समीर, काय झालं? त्यावर समीर म्हणाला, ते बघ ना, रस्त्याकडेला ती मुलगी उभी आहे, लिफ्ट मागतीये, काय करायचं? अरे इतकी रात्र आहे, एकटी मुलगी आहे, मदत करायची तिची, काय करायचं म्हणून काय विचारतोस? ठीक आहे, वेट. समीरने गाडी थोडी पुढे घेतली. हॅलो मॅडम, काही मदत हवी आहे का? हो, ॲक्च्युली माझी ना गाडी बंद पडली आहे मागे तिथे, तर मला मुंबईपर्यंत लिफ्ट देऊ शकता का, तुमच्या पत्नीची हरकत नसेल तर? गाडीत डोकावत ती मुलगी बोलली. त्यावर अंजली बोलली, अहो असं काही नाही, माझी काहीच हरकत नाही, या ना, बसा गाडीत, असे म्हणून अंजलीने मागच्या डोअरचा लॉक उघडून दिला. तशी ती मुलगी गाडीत येऊन बसली आणि त्यांचा प्रवास सुरू झाला. मुंबईत एका कॉल सेंटरमध्ये जॉब करत असल्याचे त्या तरुणीने सांगितले. नाईट कॅम्पसाठी तिथे निर्जन ठिकाणी आलेली, फ्रेंडला घरी सोडले आणि आता स्वतःच्या घरी ती निघाली होती, अशी सर्व माहिती तिने स्वतःबद्दल दिली. अंजली आणि तिच्या मस्त गप्पा सुरू झाल्या. तिने विचारले, मग काय करतात तुमचे मिस्टर? अगं ते पुण्यात एका IT कंपनीत असिस्टंट मॅनेजर आहेत. त्यावर मस्करीच्या स्वरात समीर म्हणाला, लवकरच मॅनेजर होईल बघा मी. ती मुलगी म्हणाली, हो 2 दिवसात व्हालच की. काय म्हणालात? समीरने आश्चर्याने विचारले. काही नाही, थोडी डचकतच ती मुलगी बोलली. आता ते मुंबईजवळ पोहोचले होते. एके ठिकाणी हात करत त्या मुलीने गाडी थांबवायला सांगितली आणि म्हणाली, बस बस, इथेच उतरायचं आहे मला. तसा समीर म्हणाला, अहो तुमची हरकत नसेल तर तुमच्या घराजवळ सोडू शकतो मी तुम्हाला, इथे असं निर्जन ठिकाणी कशाला उतरता? त्यावरती मुलगी बोलली, अहो त्यात काय, आता कशाची भीती राहिली आहे मला, असे म्हणून ती विचित्र प्रकारे हसू लागली. समीर आणि अंजलीला काही समजले नाही. ते दोघेही एका स्वरात म्हणाले, म्हणजे? अहो म्हणजे आता सकाळचे 5 वाजलेत ना,
आता सकाळ झाली आहे, आता काय भीती मला, मिश्किल हास्य करत ती पोरगी बोलली. अच्छा, घाबरवूनच टाकले तुम्ही आम्हाला, समीर म्हणाला. तशी ती मुलगी बाय करत आणि आभार व्यक्त करत निघून गेली. समीरने एक सिगारेट पेटवली, परंतु अंजली म्हणाली, हे सिगारेट संपव आणि मग गाडी स्टार्ट कर. सिगारेट पिता पिता गाडी चालवू नकोस. काही सेकंदाने अंजलीने गाडीच्या साईड ग्लासमध्ये मागे पाहिले तर तिला तिथे कोणीच दिसले नाही. तसे तिने खिडकीमधून आपली मान बाहेर काढून इकडे तिकडे शोधले, परंतु ती मुलगी कुठेच दिसली नाही. तिला तिथे एक बोर्ड दिसला, स्टॅनली सिमेट्री, म्हणजे दफनभूमी. ती थोडी घाबरली. काय झालं? समीरने विचारलं. काही नाही रे, चल निघूया आता, तुझी सिगरेट झाली असेल तर. तसे समीरने गाडी स्टार्ट केली आणि ते पुण्याच्या दिशेने निघाले. अंजलीच्या डोक्यात त्या मुलीचा विचार सुरूच होता. तसा विचार करता करता ती झोपी गेली. सकाळी सुमारे 8 वाजता ते पुण्यात पोहोचले आणि गेल्या गेल्या खूप झोप येत असल्याने दोघे झोपी गेले. समीरने सोमवारची सुट्टी टाकली असल्यामुळे संध्याकाळी 4 पर्यंत दोघे झोपूनच होते. अचानक, समीर, ए समीर, अरे उठ ना. अंजलीचा घाबरलेला आवाज समीरच्या कानावर पडला. काय झालं? समीर घाबरतच उठला आणि विचारू लागला. अरे न्यूज बघ ना, असे म्हणत तिने टीव्हीकडे बोट केले. टीव्हीवरची बातमी बघून समीरच्या हृदयाचे ठोकेच बंद पडायची वेळ आली होती. टीव्हीवर बातमी होती, मुंबई गोवा हायवेवर भरधाव येणाऱ्या ट्रकने एका तरुणीला चिरडले आणि ड्रायव्हर तसाच निघून गेला. पण तिथे त्या तरुणीचा फोटो दिला होता आणि ही तीच मुलगी होती जिला समीरने काल लिफ्ट दिली होती. अपघाताची वेळ सुमारे रात्री 10:30ची सांगण्यात येत होती आणि सांगण्यात येत होतं की मुंबई गोवा हायवेच्या एका कॅम्पिंग स्पॉटवरून कॅम्पिंग संपवून ती मुलगी घरी निघाली होती. म्हणजे ती एक भूत होती, अंजली म्हणाली आणि ती भीतीने थरथरू लागली. समीर तिला जवळ घेत शांत करू लागला. दोघे पण खूप घाबरले होते, पण काही वेळाने दोघे शांत झाले. समीर म्हणाला, बापरे, काय भयानक अनुभव होता. ऐक, हे कोणाला सांगू नकोस, नाहीतर लोक वेड्यात काढतील आपल्याला. अंजली काही बोलण्याच्या मनस्थितीमध्येच नव्हती. तिने फक्त होकारार्थी मांडू लावली. असेच 1-2 दिवस लोटले. एके संध्याकाळी समीरने अंजलीला फोन केला. हॅलो अंजू, काय करत आहेस? अंजली म्हणाली, काही नाही, चहा ठेवते, बोल ना. अगं तुला एक खूप आनंदाची बातमी द्यायची आहे. माझं मॅनेजर म्हणून प्रमोशन झालं. तसे अंजलीच्या हातातून फोनच खाली पडला. हॅलो हॅलो अंजली, आर यू देअर? कॉल कट झाला. काही वेळाने समीर तिचा नंबर डायल करत राहिला, पण अंजली फोन उचलतच नव्हती. समीर लगबगीने घरी गेला आणि त्याने दार उघडले. अंजली, ए अंजली, आवाज देत देत तो घरात आला. अंजली कोपऱ्यात बसून घाबरल्या डोळ्यांनी त्याला पाहत होती. काय झालं अंजली, अशी का बसली आहेस? समीर, अरे आज तुझं प्रमोशन झालं, तू खूप खुश आहेस. पण तुला आठवतंय का, त्या मुलीने आपल्याला सांगितलं होतं की 2 दिवसांनी तुझं मॅनेजर म्हणून प्रमोशन होणार आहे. तिला हे कसं माहीत झालं? अंजलीचं हे वाक्य ऐकताच समीरच्या अंगावर सर्रकन काटा आला आणि त्याला सुद्धा तिचं ते वाक्य आठवलं. आणि मागून एक आवाज आला. समीर, म्हणाले होते ना 2 दिवसात तुझं प्रमोशन होईल. आणि मागून एका बाईच्या हसण्याचा आवाज येऊ लागला. मित्रांनो, तुम्हाला जर हा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आपण जर ह्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला भविष्यात मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करून चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.